काम इथे होतोय आणि महिलांच्यासाठी ज्या पद्धतीने आता एकामागे एक लोक जे आहे अपमानास्पद असं भाष्य करू लागलेले आहे आणि ते लोक जे आहे सरकारमध्ये बसलेले लोक आहे याची वेदना आणि याचा राग हे सगळ्या लोकप्रतिनिधी महिलांना आहे कारण आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आम्हाला लोकांना जे आहे सांगावं लागत आहे की तुम्ही जर सेफ नाही आहे तुम्हाला सुरक्षा नाही आहे तुम्हाला काहीतरी कोणी बोलू शकतो तर कोणी लोकप्रतिनिधींना काय बोलतोय एखादा मंत्री कोणी जे आहे एखादा पत्रकाराला बोलतो किंवा टिकली लावून या असं म्हणतो कोणी एखादा कार्यकर्ता भाजपच्या एखाद्या आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला तोंडावर थप्पड मारतोय म्हणजे हे कुठे जात आहेत महाराष्ट्र आता महिला गप्प बसणार नाहीये आणि म्हणून आम्ही सगळे राज्यपालाकडे जाऊन आम्ही निवेदन केलेलं आहे की त्यांनी आता सरकारला बोलून सरकारला जे आहे त्यांनी धडाष्ट म्हणजे सांगितलं पाहिजे की हे बरोबर नाहीये आम्ही त्यांना हे सूचना पण दिल्या की जे शपथ आपण घेतोय ज्यावेळी संविधानिक शपथ घेतो त्यावेळी पण हे अंतर्भूत करा काहीतरी कायदा आणा ज्याच्यामध्ये महिलांचा सन्मान आम्ही करणार असा शब्द किंवा एकमेकांचा सन्मान आम्ही करणार असा शब्द टाका काहीतरी संविधानिक प्रोटेक्शन द्या आता महिलांना अशी मागणी पण आम्ही केली. माननीय राज्यपालांनी आम्हाला सांगितलं की मी मुख्यमंत्रीला पत्र लिहिलेलं आहे तो पत्र कुठे आहे आम्हाला माहीत नाही पण त्यांनी सांगितलं त्याचा आदर आहे आम्हाला की त्यांनी या विषयावर पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सरकारला बोलून त्यांना सांगतो की हे सगळं चुकीचं चाललेलं आहे आणि हे बंद झालं पाहिजे या पद्धतीच्या जे आहे चर्चा आमची राज्यपाल महोदयाकडे झालेली आहे आणि आमच्यासोबत जे आहे शिवसेनेचे समाजवादी पक्षाचे राष्ट्रवादी पक्षाचे सर्व आमदार आणि खासदार आहे काँग्रेसचे पण खासदार आमदार सगळे आमच्यासोबत आहे पण भारत जोडो यात्रा जे आहे ते असल्यामुळे ते फिजिकली येऊ शकले नाही पण त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या नावं सगळ्यांचे टाका महिलांचे तर काँग्रेससुद्धा आमच्यासोबत आहे सर्व पक्षाच्या महिला जे आहे हे खूप कुठल्याही विशेष इन्सिडेंट संदर्भात सांगितलंय का आता इन्सिडेंट्स जे आहे एका मागे एक होतात अब्दुल सत्तार जे आहे ते सुप्रियाताईंना काहीतरी बोलतात आणि चंद्रकांत पाटील सुप्रियाताईंना बोलतात घरी बसा गुलाबराव पाटील हे म्हणतात यांना सुषमा अंधारेला किंवा नटी म्हणतात तर हे जे चालू आहे ना एका मागे एखाद्या जर्नलिस्ट जे आहे त्यांना टिकली लावून या असं संभाजी भिडे ते म्हणतात अनेक इन्सिडेंट्स आहे आता आमची याने मर्यादा संपलेली आहे आता धैर्य आम्हाला येत नाहीये म्हणून काय करावं असं की लोकप्रतिनिधीचे असं हाल होत आहेत तर मग सामान्य स्त्रीचा काय होईल या महाराष्ट्रामध्ये. जयाजी हिंदी जितेंद्र आव्हाड सुद्धा काल इन्सिडेंट जो गोष्ट झालेला आहे त्या संदर्भात स्पेसिफिक काही बोलणं झालं. येस त्याच्याबद्दल सुद्धा आमच्या बोलणं झालं की गृह खाता जे आहे ते अधिक एक्सप्लॉइट करत आहे. जितेंद्र आव्हाड त्यांनी जे आहे बिलकुल विनयभंगाचा काही प्रश्नच येत नाहीये संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण देश संपूर्ण जग डोळ्याने बघत आहे कुठे विनयभंगाची काही ऍक्शन होती का तिकडे. त्याच्यावर इतके मोठमोठे कलम 7-7 वर्षाची शिक्षा आज त्यांनी राजीनामा दिलेला आहे हे खूप मोठी शोकांतिका आहे महाराष्ट्रासाठी की लोकप्रतिनिधींवर या पद्धतीचे जे आहे हल्ले सरकार करून होत आहेत याचा निषेध आम्ही करतो. देखिए अभी हम लोग सब मिलकर राज्यपाल जी से मिले हमको तो प्रेसिडेंट से भी जाके मिलना है वो अगले महीने में जाके जरूर मिलेंगे. बात यह है दीदियों का अपमान नहीं चलेगा और हम सहने वाले नहीं है और मैं ये सोचती हूँ चाहे कोई भी सरकार किसी स्टेट के भी हो अगर कोई भी पॉलिटिशियन या पार्लियामेंटेरियन और खास तौर से महिलाओं के ऊपर किसी तरह के गंदी बातें करें अपमानित बातें करें उनको अपमान करें अश्लील चीजें कहें ऐसे लोगों को बाहर निकाल देना चाहिए और एक एग्जाम्पल बनाना चाहिए कि पॉलिटिक्स में ऐसे लोगों के लिए कोई जगह नहीं है. आज हमारे पॉलिटिकल फील्ड में
जो स्तर है उसको आगे बढ़ाना है, ऊपर बढ़ाना है, इसलिए दीदियों का अपमान करना बंद करें। गवर्नर साहब ने कुछ आपको, गवर्नर जी ने ये कहा कि गवर्नर्स की एक सीमा होती है, उसके परे वो नहीं जा सकते। ये तो बड़े दुख की बात है, क्योंकि ये तो स्टेट के सबसे मुखिया है, पंत प्रधान है। उन्होंने अगर चिट्ठी लिखी है मुख्यमंत्री को, मुख्यमंत्री जी को ये कहना चाहिए कि हमको गवर्नर जी साहब के यहाँ से चिट्ठी आई है और हमको कहा है कि इसके ऊपर स्टेटमेंट दें, वो स्टेटमेंट दें और जिन्होंने भी गलत काम किया उनको बाहर निकालें। इससे पॉलिटिक्स का नाम खराब हो रहा है, सिर्फ महिलाओं का नहीं, महिलाओं का अपमान तो कर ही रहे हैं आप लोग, रोज ही कर रहे हैं। हर दूसरे दिन बलात्कार होते जा रहे हैं, कोई गवर्नमेंट की तरफ से स्टेटमेंट्स नहीं है। अब हम क्या बताएं, कल भी उन्नाव में ऐसा बलात्कार हो गया, यूपी में तो ये तो एवरीडे का मील हो गया एकदम। ये तो बहुत गलत बात है। ये सरकार को, हर स्टेट के सरकार को इसके ऊपर कार्रवाई करनी चाहिए। आप लोग महिलाओं के ऊपर इस तरह से अत्याचार कैसे कर सकते हैं, शब्द से या एक्शन से? नहीं होना चाहिए। और मैं कह रही हूँ दीदियों के ऊपर अत्याचार बंद करिए, ये सहने वाले नहीं हैं। अब महिलाएं बहुत ताकतवर होने लगी हैं और उनके हाथ में भी ताकत है, उनके जबान में भी ताकत है, वो आगे करके दिखाएंगे। जी, आप इतने सारे दल हैं, जिस दलों में ऐसे लोगों को बहुत सारे टिकट दी जाती है, लड़ने के लिए जगह दी जाती है, फिर आप लोगों को क्यों बाहर निकालने में असक्षम नहीं है? ऐसे लोगों को क्यों पार्टियां टिकट देती है और ऐसे लोगों को अभी देती है? कौन से लोगों को? महिलाओं के ऊपर ऐसे, वही तो मैं कह रही हूँ आपसे, मैं कह रही हूँ कि जो इस तरह से महिलाओं के ऊपर टिप्पणी करते हैं उनको निकालना चाहिए पॉलिटिक्स से। ऐसे लोगों को पॉलिटिक्स में नहीं रहना चाहिए, इससे पॉलिटिशियंस की इमेज खराब होती है, इस देश का नाम खराब होता है कि इस देश में इस तरह के पॉलिटिशियंस हैं। यही तो मैं कह रही हूँ। अभी वो सब आपने बताया ना, आप बोलो। मैं सबसे पहले तो ये बोलना चाहूंगी, जो महाराष्ट्र के संस्कार हैं और संस्कृति रही है, वहां पे महिलाओं को पहले तवज्जो दी जाती है। जिस राज्य में जय शिवाजी से पहले जय